Hello students, from last period we are discussing about this topic reproduction in lower and higher plants. In earlier period we have discussed about the introductory part of this topic. We have seen what is reproduction, what is the essentiality of reproduction. Then we are discussing different methods of reproduction. We have seen generally there are two methods of reproduction. One is called as asexual method of reproduction and second one is called as sexual method of reproduction. When we talk about the asexual reproduction, in asexual reproduction there is no formation and union of gametes. And that is why in asexual reproduction the newly produced individual, they are genetically identical to each other as well as they are also genetically identical to their parents. Means in asexual reproduction, morphologically and genetically identical progeny is produced. And these individuals which are morphologically and genetically identical, we have seen they are called as clones of each other. Then we know that there are different methods. There are different modes or there are different ways of asexual reproduction, some of which we have discussed. First we have discussed that is fragmentation, particularly in spirogyra. Second method we have discussed in unicellular fungus is that is called as budding. And third method, spore formation, we have discussed in Chlamydomonas like algae. In addition to this, we have also seen that there are certain other methods. For example, we have seen binary fission in amoeba as well as paramecium. We have seen conidia formation in penicillium. Zebule formation in freshwater sponges like Spondyla as well as Epidendia. Now, we have to discuss next point, that is a vegetative reproduction. See, vegetative first point we have to clear that vegetative reproduction is nothing but it is a type of asexual reproduction. It is a type of asexual reproduction. Means, if it is a type of asexual reproduction, then it also do not involve fusion of gametes. Do not involve fusion of gametes. In this reproduction, new individual, these are produced from vegetative part of plant. Vegetative part means they may be root, they may be stem, they may be leaf or they may be buds. These are regular vegetative parts. Yeah, vegetative part pasun navin individual tayar hoto, mhanun yala apan vegetative reproduction hoto. Pahila paddhat clear zala na ki vegetative reproduction manjes it is a type of asexual reproduction. And it is an asexual reproduction where there is no formation and fusion of gamete. Here also there is no formation and fusion of gamete. But prashna hai to ki navin individual kasa tayar hoto, to tya plant cha vegetative part pasun. And vegetative part mhanje root asel, stem asel, leaf asel, kiwa bud asel, he plant che kay ahet vegetative parts. Means here we can say that plants can reproduce asexually. Plants can reproduce asexually through their vegetative parts. म्हणजे vegetative parts च्या माध्यमातून plants काय होईल, reproduction. Plants they reproduce through their vegetative parts, and that is why or hence newly produced individuals or newly produced plants, they are identical to their parents. म्हणजे या मेथड मध्ये सुद्धा दोज इंडिव्हिज्युअल्स विच आर प्रोड्यूस्ड न्यूली
those plants which are produced newly, they are also having same genetic makeup. They are genetically identical to their parent. म्हणजे यांचं जेनेटिक मेकअप पॅरेंट्सशी एक्झॅक्ट सेम आहे. दे आर जेनेटिकली आयडेंटिकल टू देअर पॅरेंट्स सेम, बट देअर आर ऑल्सो फ्यू मेथड्स विच डू नॉट ऑकर्स नॅचरली इन प्लांट्स. आता इट इज अ व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन. हा जर पॉइंट आपण पाहिला तर या पॉइंटचं म्हणणं आहे की देर आर ऑल्सो फ्यू मेथड्स, देर आर ऑल्सो सम अदर मेथड्स, बट दीज मेथड डू नॉट ऑकर नॅचरली इन प्लांट्स. म्हणजे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन आपण दोन मेथड मध्ये काय करतो, क्लासिफाय करतो. एक म्हणजे नॅचरल मेथड्स ऑफ व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन आणि दुसरं म्हणजे आर्टिफिशियल मेथड ऑफ रिप्रोडक्शन. मग जर या अशा काही मेथड्स आहेत की ज्या प्लांट मध्ये नॅचरली दिसून येत नाही, नॅचरली प्लांट त्या मेथडने रिप्रोडक्शन होत नाही, तर या मेथड नक्कीच आर्टिफिशियल मेथड असल्या पाहिजे. मला लक्षात येते आपलं म्हणणं काय की बट देर आर ऑल्सो फ्यू मेथड्स विच डू नॉट ऑकर नॅचरली इन प्लांट. मग नॅचरली जर प्लांट मध्ये या मेथड ऑपरेट होत नाही तर मग या मेथड कुठल्या असल्या पाहिजे, आर्टिफिशियल मेथड असल्या पाहिजेत. आणि आर्टिफिशियल मेथड जे आहे या ऍग्रीकल्चर मध्ये किंवा हॉर्टिकल्चर मध्ये डिझायर्ड व्हरायटीज तयार करण्यासाठी काय केल्या जातात, युटिलाइज केल्या जातात. वी विल मेन्शन दिस पॉइंट. सी, ऍग्रीकल्चर अँड हॉर्टिकल्चर एक्सप्लॉइट व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन इन ऑर्डर टू मल्टीप्लाय प्रेस स्टॉक ऑफ प्लांट्स. आता याच्या आर्टिफिशियल मेथड्स आहेत, याच्यामध्ये काय केलं जाते, वेगवेगळे टेक्निक वापरले जातात. आणि या मेथड ऍग्रीकल्चर आणि हॉर्टिकल्चर मध्ये वापरले जातात डिझायर्ड व्हरायटीज तयार करण्यासाठी. म्हणजे ऍग्रीकल्चर आणि हॉर्टिकल्चर एक्सप्लॉइट व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन इन ऑर्डर टू मल्टीप्लाय प्रेस स्टॉक ऑफ प्लांट और इन ऑर्डर टू मेक मेनी प्लांटलेट्स. खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर प्लांट्स तयार करायचे असतील, डिझायर्ड प्लांटच्या व्हरायटीज जर तयार करायचे असतील, पर्टिक्युलरली कमर्शियल प्रोडक्शन जर करायचं असेल, तर ऍग्रीकल्चर आणि हॉर्टिकल्चर फील्ड मध्ये या आर्टिफिशियल मेथड वापरले म्हणजे ज्या नॅचरली ऑपरेट होत नाही पण मॅन इंजिनियर आहे किंवा आपण त्या मेथड काय करतो, ऑपरेट करतो ऍग्रीकल्चर आणि हॉर्टिकल्चर मध्ये, या मेथडला आपण काय म्हणतो, दीज मेथड्स दे आर कॉल्ड आर्टिफिशियल मेथड्स. आर्टिफिशियल मेथड्स मीन्स दोज डू नॉट ऑकर्स नॅचरली बट दे आर मॅनमेड टेक्निक्स. दीज मेथड्स दे आर कॉल्ड एज आर्टिफिशियल मेथड्स. मी आता जसं सांगितलं तुम्हाला की डिझायर्ड प्लांट व्हरायटीज असतील किंवा कमर्शियली इम्पॉर्टंट प्लांट्स असतील, त्याचं जर मल्टिप्लिकेशन आपल्याला करायचं असेल, त्याचं जर आपल्याला स्टॉक वाढवायचं असेल, तर आपण काय करतो, या आर्टिफिशियल मेथड्स काय करतो, या आर्टिफिशियल मेथड्स वापरतो. देन सी, दीज मेथड्स आर यूज्ड टू प्रोपागेट डिझायर्ड व्हरायटीज ऑफ प्लांट according to human requirement. मी आता जसं सांगितलं ना की याच्या मेथड्स आहेत, या मेथड आपण काय, या आर्टिफिशियल मेथड आपण आपल्या फायद्यासाठी वापरतो, कमर्शियल प्रोडक्शन साठी वापरतो, किंवा जे डिझायर्ड व्हरायटीज आहेत
या डिझायर्ड व्हरायटीचं आपण काय करतो प्रोपागेशन किंवा याचा नंबर वाढवतो कुठल्या मेथडने या आर्टिफिशियल मेथड. आता सेम आर्टिफिशियल मेथड दीज आर ऑफ डिफरंट टाइप्स. या ज्या मेथड आहेत या मेथड वेगवेगळ्या टाइप्सचे आता लक्षामध्ये दीज मेथड्स दे आर ऑफ डिफरंट टाइप्स. हियर फर्स्ट मेथड वी विल डिस्कस दैट इज सेम फर्स्ट मेथड दैट इज कॉल्ड एज कटिंग. That is called as cutting. आता हिजी मेथड आहे. See, in this method, a small piece of any vegetative part, having one or more bud is used for propagation. Means same. In this method. Small piece of any vegetative part having one or more bud is used for propagation. It is used for propagation. See, this is very important. Let's remember that in this method, small piece of any vegetative part. अतः इन तुम्हारे vegetative part सही है ना? समझा root असेल, stem असेल, leaves असेल, even buds असेल. ये plant से क्या होता है? Vegetative part है. ये जब असल नवीन plantlets तैयार होता है. नवीन प्लांट्स तैयार होते हैं. मग कटिंग मेथड कह सकते कि स्मॉल पीस ऑफ एनी वेजिटेटिव पार्ट हैविंग वन और मोर बड मोस्ट इंपॉर्टेंट रिक्वायरमेंट इज दैट दिस वन इज हैविंग वन और इट रिक्वायर्स वन और मोर बड्स. फॉर एग्जांपल इफ वी टेक द एग्जांपल ऑफ शुगर केन स्टेम कटिंग चा एग्जांपल आहे. इट इज अ फॅमिलियर एग्जांपल. सी These are nodes. Then this one is also node. And in between this one is internode. It is internode. तो ये जब node ला कास्ता जैसे bud आस्ता, कास्ता bud आस्ता. मंजे कुटलाई visitative part. पण त्याच्यावरती कमीत कमी एक किंवा एकापेक्षा जास्त बड असतील तर त्याला आपण कसं वापरतो कटिंग या मेथड मध्ये वापरतो. म्हणजे इट इज प्रोपागेटेड बाय कटिंग. मीन्स इन कटिंग स्मॉल पीस ऑफ एनी वेजिटेटिव पार्ट व्हिच इज हैविंग वन ऑर मोर बड इट इज यूज्ड फॉर प्रोपागेशन. देयर आर सर्टन एग्जांपल्स ऑफ कटिंग. फॉर एग्जांपल स्टेम कटिंग. Here stem it is used for vegetative propagation for development of new plant. This is an example style. Say example roots. Then another example that is bougainvillea. Then next example. That is leaf cutting. For example, sansevieria. This is the another example. Then next example, that is root cutting. Here example, that is blackberry. हे याचे काय आहेत एग्जांपल्स आहेत. स्टेम कटिंग मध्ये रोज असेल किंवा बोगनवेलिया असेल आपण काय आपल्याला स्मॉल पीसेस मध्ये कट करतो आणि नंतर हे पीसेस मॉइस्ट सॉइल मध्ये ठेवतो त्याच्यापासून नवीन प्लांट तयार होईल. लीफ कटिंग मध्ये सेम. सपोज दिस वन इज अ लीफ. दिस इज द लीफ अँड दिस लीफ इट इज कट इनटू स्मॉल पीसेस. सेम this is the first piece
This is the first phase. Then this is the second phase. यहाँ से क्या करते हो लिपला पर small pieces मध्ये कट करतो आणि याला या साइड ने काय होते इथे असे बर्ड्स तयार होतात. काय होतं असे बर्ड्स तयार होतात आणि नंतर याच्यापासून काय होते नवीन प्लांट तयार होते. देन से रूट कटिंग ब्लॅकबेरी याच्यामध्ये रूट वरती काय असतात बर्ड असतात. आणखी एखादं एग्जांपल जर घ्यायचं झालं रूट कटिंगचं तर टॅमॅरिंडचं एग्जांपल घेतो आपण. ब्लॅकबेरी असेल किंवा नैचरली बर्ड डेवलप मेकॅनिकल इंजुरी करतो. मेकॅनिकल इंजुरी करतो जिथे मेकॅनिकल इंजुरी केली त्या ठिकाणी काय होते बर्ड डेव्हलप होतो. अँड देन दिस रूट इज कट इनटू स्मॉल पीसेस व्हिच व्हेन बेसलाइन सॉइल दे गिव्स राइज टू द न्यू प्लांट. तर हे प्लांटचे व्हेजिटेटिव पार्ट कुठल्या व्हेजिटेटिव पार्ट वापरलाय प्रोपागेशन साठी. स्टेम वापरला तर त्याला आपण स्टेम कटिंग म्हणतो. लीफ वापरला तर त्याला आपण लीफ कटिंग म्हणतो. रूट वापरले तर आपण रूट कटिंग म्हणतो. आला लक्षात आहे म्हणजे थोडक्यात कटिंग ही व्हेजिटेटिव रिप्रोडक्शनची अशी मेथड आहे. तर याच्यामध्ये जो व्हेजिटेटिव पार्ट आहे तो रूट असेल स्टेम असेल लीफ असेल त्याला आपण काय करतो स्मॉल पीसेस मध्ये कन्वर्ट करतो अँड देन दे आर प्लेस्ड इन मॉइस्ट कंडिशन. आता ही जी मेथड आहे कटिंग इट इज अ चीप मेथड इट इज अ कन्व्हिनियंट इट इज अ गॅरंटेड मेथड और इट इज श्युअर मेथड. तर दिस इज अबाउट द फर्स्ट मेथड दॅट इज कॉल्ड एज कटिंग. देन से सेकंड मेथड वी हैव टू डिस्कस दिस वन इज कॉल्ड एज ग्राफ्टिंग. से सेकंड मेथड दॅट इज कॉल्ड एज ग्राफ्टिंग. ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग जनरली याला आपण काय म्हणतो कलम करणे म्हणतो. काय म्हणतो कलम करणे. तुम्ही ऐकून असाल आपण आंब्यावरती कलम करतो किंवा लिंबोणीच्या झाडावरती कलम करतो. कलम करतो म्हणजे आपण काय करतो दोन डिझायर्ड व्हरायटीज. आता या दोन डिझायर्ड व्हरायटीज आहेत दोन्हीचे कॅरेक्टर बेटर आहे मग या दोन डिझायर्ड व्हरायटीज आपण अशा पद्धतीने एकमेकाला जॉईन करतो काही इथून पुढे त्यांची वाढ एकच प्लांट म्हणून. ऍक्च्युअली ही व्हरायटी वेगळी आहे ही व्हरायटी वेगळी आहे या दोन व्हरायटी आपण अशा पद्धतीने एकमेकाला जॉईन केल्या काही इथून पुढे त्या एकच प्लांट म्हणून वाढतात आणि दोघांचेही जे डिझायरेबल कॅरेक्टर्स आहेत हे दोघांचे डिझायरेबल कॅरेक्टर काय होणार त्या एकाच व्हरायटी मध्ये इंट्रोड्यूस होणार. मीन्स से इन दिस मेथड और हियर हियर पार्ट्स ऑफ two different plants are joined together in a such way that they grows as single plant or they grows as one plant. सरळ सरळ सांगते की या मेथड मध्ये आपण काय करतो दोन वेगवेगळे प्लांट त्यांचे दोन पार्ट हे बघा. आता जसं सांगितलं ना की दोन वेगवेगळे प्लांट आहेत त्यांचे दोन वेगवेगळे पार्ट आपण अशा पद्धतीने एकमेकाला जॉईन करतो का इथून पुढे त्यांची वाढ एकच प्लांट म्हणून लक्षात येते. मीन्स इन दिस मेथड parts of two different plant they are joined together in a such way that they grow as a single plant or they grow as a one plant. In this method say in grafting or in this method stock
पार्ट ऑफ और प्लांट हैविंग प्लांट पार्ट हैविंग मोर देन वन वर्ड मोर देन स्टॉक मानने पेक्षा प्लांट पार्ट मानने पेक्षा सरल अपन मुया दैट इज स्टेम हैविंग मोर देन वन वर्ड More than one word. This one is called as stalk. Is joined onto other plant. This one is rooted plant. This one is called stalk, and this method it is called as grafting. आता थोड़ा वेळ एक लक्षात घ्या. Grafting मध्ये आपण काय करतो, दोन वेगवेगळे plants वापरतो. एका plant ची आपण shoot system वापरतो. Shoot system आणि दुसऱ्या प्लांटची आपण काय करतोय, रूट सिस्टीम वापरतोय. आता ज्याची रूट सिस्टीम वापरतो हे रूटेड प्लांट आहे. जे रूटेड प्लांट आहे याला आपण काय म्हणतो, इट इज कॉल्ड ऍज स्टॉक. आणि ज्याला आपण याच्यावरती ग्राफ करतोय त्याला आपण काय म्हणतो, इट इज कॉल्ड ऍज सायलेंट. म्हणजे फॉर एक्झाम्पल से सपोज दिस इज द रूटेड प्लांट rooted into soil. This is called as stalk. And another plant which is joined on this rooted plant, see this plant, it is called as stalk. Sorry, it is called as saya. It is called as saya. म्हणजे याच्यामध्ये काय केलं, एका प्लांटची आपण रूट सिस्टीम वापरली आणि दुसऱ्या प्लांटची आपण काय केली, शूट सिस्टीम वापरली. जी शूट सिस्टीम आहे त्याला आपण सायन म्हणतो आणि ज्याची रूट सिस्टीम वापरली त्याला आपण स्टॉक प्लांट म्हणतो. काय म्हणतो, स्टॉक प्लांट. आणि इन दिस मेथड युजली सायन इज जॉइन ऑन टू द रूटेड प्लांट. दिस रूटेड प्लांट इज कॉल्ड ऍज स्टॉक. इट इज कॉल्ड ऍज स्टॉक. आता याच्यामध्ये काय होते, हे सायन आणि स्टॉक एकमेकाला जॉईन केलं, इथून पुढची याची वाढ काय होते, एकच प्लांट म्हणून होते. काय होते, एकच प्लांट. आता बघा, जर आपण दुसरे एक्झाम्पल घेतलं, मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. समजा हा दशेरी मॅंगो आहे, दशेरी मॅंगो, आणि हा आपल्या घरचा देशी मॅंगो. आपण कलम करताना किंवा ग्राफ्टिंग करताना काय करतो, हा जो देशी मॅंगो आहे याची रूट सिस्टीम वापरतो. म्हणजे याला आपण काय म्हणून वापरलं, याला आपण स्टॉक म्हणून वापरलं, स्टॉक. आणि जो दशेरी मॅंगो आहे याची आपण काय केली, शूट सिस्टीम वापरली. म्हणजे याला आपण सायन म्हणून युटिलाइज केलं. काय म्हणून, सायन. आता हे जे दोन्ही व्हरायटीज आहे दे आर हॅव्हिंग डिझायर कॅरेक्टर्स. डिझायर कॅरेक्टर म्हणजे जर आपण देशी मॅंगो पाहिला, तर देशी मॅंगो जर आपली गावरान आंब्याची झाडं जर आपण पाहिली, तर गावरान आंब्याच्या झाडाची साईज मोठी वाढते. दुसरी गोष्ट, त्यांच्यामध्ये डिसीज रेजिस्टंट कॅपॅसिटी. आणि तिसरा महत्वाचा पॉइंट म्हणजे हे जे गावरान आंबे वगैरे असतात ना, यांची रूट सिस्टीम जमिनीमध्ये खोलवर जाते. हे त्याचे डिझायरेबल कॅरेक्टर आहे. एक तर झाडाची साईज मोठी होते, झाडामध्ये रेजिस्टंट पॉवर जास्त असते, आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये रूट सिस्टीम काय होते, खोलवर जाते. आता दशेरी मॅंगो जर आपण पाहिला तर याच्यामध्ये काय की झाडाची साईज लहान राहते, झाड इट इज ससेप्टेबल टू डिफरंट टाइप्स ऑफ डिसीजेस. कुठल्याही आजाराला हे झाड काय होतात, सहजासहजी बळी पडतात. आणि यांची रूट सिस्टीम काय होत नाही, जमिनीमध्ये खोलवर जात नाही. पण याच्यामध्ये फ्लावरिंग आणि फ्रुट्स दे आर मॅक्सिमम इन नंबर. दे आर मॅक्सिमम इन नंबर म्हणजे या ज्या व्हरायटीज असतात ना, जसं आपण केशर म्हणतो किंवा दशेरी म्हणतो, लंगडा म्हणतो, तर यांच्यामध्ये काय आहे की फ्लावरिंग जास्त आहे आणि फ्रूट सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात येतात. आपल्याकडे तुम्ही गावरान झाडं जर पाहिजे,
तर आपल्या वरची गावरान झाड पिंपळाच्या झाडाएवढी काही काही झाडं जी आहेत ना पिंपळाच्या झाडाएवढी मोठी होतात आणि दोन तीन वर्षातून एकदा जांभे येणार ते आले एकाच फांदीला येणार तिथेही पाच पन्नासच येणार आणि ते त्या आंबा पिकेपर्यंत एकही फळ झाडावरती शिल्लक राहत. मग आता आपल्याला काय करायचंय की या दोन्ही व्हरायटीज मध्ये डिझायरेबल कॅरेक्टर आहे तर मग आपण काय करतो दशेरी मॅंगोचा कलम या देशी मॅंगो वरती करतो म्हणजे थोडक्यात एक आहे ग्राफ्टिंग आहे म्हणजे इथं एकाची आपण शूट सिस्टीम वापरली दुसऱ्याची रूट सिस्टीम वापरली आता एकदा का कलम केलं इथून पुढे ते एकच प्लांट म्हणून वाढतात आणि दोघांचे कॅरेक्टर त्या नवीन प्लांट मध्ये काय झाले इंट्रोड्यूस झाले म्हणजे एकतर नव्यानं डेव्हलप झालेलं जे प्लांट आहे त्याची साईज मोठी आहे दुसरी गोष्ट डिसीज रेजिस्टंट कॅपॅसिटी त्याच्यामध्ये आहे रूट सिस्टीम मॅक्झिमम डेप्थ पर्यंत जाते फ्लावरिंग आणि फ्रुटिंग त्याला खूप मोठ्या प्रमाणात आहे मला लक्षात येते म्हणजेच काय करतो आपण आरटीपीसीएल दोन वेगवेगळे प्लांट पार वेगवेगळ्या व्हरायटीचे काय करतो एकत्र वाढवतो त्याला आपण काय म्हणतो दिस टेक्निक इट इज कॉल्ड एज ग्राफ्टिंग दिस टेक्निक इट इज कॉल्ड एज ग्राफ्टिंग देन देयर इज अनदर टाइप दैट इज बर्ड ग्राफ्टिंग इन बर्ड ग्राफ्टिंग only one bird is joined on stalk only one bird is joined on stalk आता याचे जर आपण एक्झाम्पल पाहिले तर एक्झाम्पल आपल्याला वेगवेगळे एक्झाम्पल देता येतील ऍपल आहे पियर आहे रोज आहे तर बर्ड ग्राफ्टिंग मध्ये काय होते हे इथे बघा बर्ड ग्राफ्टिंग दिले त्याचे एक्झाम्पल देऊन घेतो तर ऍपल पियर रोज एक्सेट्रा आता बर्ड ग्राफ्टिंग ऍक्च्युअली इट इज अ स्पेशल टाइप ऑफ ग्राफ्टिंग इट इज स्पेशल टाइप ऑफ ग्राफ्टिंग इन दिस टेक्निक डिसायर्ड प्लांट हॅविंग वन बर्ड this one is grafted on this stalk plant आपण रोज मधला ग्राफ्टिंग पाहतो आता इथे काय ही डिझायर्ड व्हरायटी आहे रोज प्लांटची डिझायर्ड व्हरायटी आहे आता याच्या मधला हा जो बर्ड आहे हा बर्ड आपण काय केला केअरफुली रिमूव्ह केला केअरफुली रिमूव्ह करायचं म्हणजे हा बर्ड रिमूव्ह करताना याची थोडीफार सराउंडिंग बार्क ज्याला आपण म्हणतो आणि लिव्हिंग टिश्यू याच्या सहित आपण काय करतो हा बळ काढून घेतो एकच बळ बळ ग्राफ्टिंग मध्ये एकच बळ आपण काय करतो डिझायर्ड प्लांट कडनं काढून घेतो आणि नंतर त्याला काय करतो हे जे स्टॉप प्लांट आहे या स्टॉप प्लांटला इथे आपण काय करतो टी किंवा आय शेप्ड कट देतो टी किंवा आय शेप्ड कट देतो कुठे बार्क मध्ये आणि सीजर वगैरे असतात याच्या मदतीने काय करायचं ही जे बार्क आहे ती बार्क थोडी अशी वरती उचलायची किंवा बाजूला सारायची आणि हा बर्ड अलगत काय करायचा याच्यावरती ठेवून द्यायचा आलं लक्षात आलंय आणि नंतर याला ग्राफ्टिंग वायरच्या मदतीने काय करायचं पॅट करायचं याला म्हणायचं बर्ड ग्राफ्टिंग म्हणजे आपण काय केला एकच बर्ड काय केला या डिझायर्ड प्लॅन मधून काढून घेतला आणि जे स्टॉक प्लॅन आपण वापरतोय त्याला आपण इथं टी सेपरेट किंवा आय सेपरेट कट दिला आणि इथली जी बार किंवा साल आहे थोडी आपण काय केली अशी बाजूला केली आणि एक बर्ड याच्यामध्ये इन्सर्ट केला आणि बर्ड इन्सर्ट केल्यानंतर आपण काय केलं याला ग्राफ्टिंग वायरच्या मदतीने पॅक करून टाकलं दिस इज कॉल्ड एज अ बर्ड ग्राफ्टिंग विच इज फाउंड इन रोज आता दुसरी एक महत्वाचा मुद्दा आहे की सेप this bird used in grafting technique it should be of proper age हा बर्ड म्हणजे त्याला आपण साईज म्हणतो हा जो बर्ड आहे जो बर्ड ग्राफ्टिंग मध्ये आपण वापरतो हा प्रॉपर एज चा असला पाहिजे प्रॉपर एज म्हणजे इट शुड नॉट बी सो यंग और सो ओल्ड जे खूप यंगही असता कामा नये आणि खूप ओल्डही असता कामा नये तर प्रॉपर एजचा बर्ड आपण केअरफुली काय करतोय काढून घेतो आणि हे जे बर्ड ग्राफ्टिंग टेक्निक आहे इट इज युजली कॅरीड आउट ड्युरिंग रेनी सीझन और अर्ली इन द मॉर्निंग सो दॅट बर्ड डज नॉट बिकम ड्राय
हे जे टेक्निक आहे एकतर सकाळी सकाळी किंवा रेनी सीजन मध्ये आपण काय करतो कॅरी करतो त्याचं कारण काय होतं बर्ड ड्राय होता कामाने काय होता कामाने बर्ड ड्राय होता कामाने तो दिस इज अबाउट द सेकंड मेथड दैट इज ग्राफ्टिंग नाउ वी विल डिस्कस नेक्स्ट मेथड दैट इज टिश्यू कल्चर नेक्स्ट मेथड ऑफ विजिटेटिव कंपाजिशन दैट इज टिश्यू कल्चर थर्ड मेथड दैट इज टिश्यू कल्चर आता हे जर आपण मेथड पाहिले टिश्यू कल्चर मध्ये आपण काय करतो स्मॉल अमाउंट ऑफ प्लांट टिश्यू इट इज अ केअरफुली ग्रोन ऑन आर्टिफिशियल न्यूट्रिएंट मीडियम सी दिस इज द आर्टिफिशियल न्यूट्रिएंट मीडियम and on this artificial nutrient media here this is the amount of plant tissue which is kept it will give rise to the new plantlets it will give rise to the new plantlets the genetically identical plantlets have the eja vastu tayar jela apan kay mhanto tissue culture technique mhanto adhi nanta galamdhe khup motya pramana madhe tissue culture technique cha वापर केला जातो मे से इट इज अ मेथड टिश्यू कल्चर इट इज अ मेथड इन व्हिच स्मॉल अमाउंट ऑफ टिश्यू इज केअरफुली ग्रोन टू ऑब्टेन लार्ज नंबर ऑफ प्लांटलेट्स प्लांटलेट्स म्हणजे लहान लहान रोपटी म्हणजे आता जे याच्यामध्ये काय केलं जातं काय म्हणायचं की स्मॉल अमाउंट ऑफ टिश्यू इज केअरफुली ग्रोन टू ऑब्टेन लार्ज नंबर ऑफ बरोबर हे जे टिश्यू आहे दिस स्मॉल अमाउंट ऑफ टिश्यू वेअर इट इज ग्रोन इट इज प्लेस्ड ऑन न्यूट्रिएंट मीडियम या आर्टिफिशियल न्यूट्रिएंट मीडियम काय न्यूट्रिएंट मीडियम आता तुम्ही म्हणाले न्यूट्रिएंट मीडियमचे रिक्वायरमेंट काय न्यूट्रिएंट मीडियम कारण प्लांटला जे सॉइल मधून मिळणारे सगळे घटक आहे हे सगळे घटक आपण काय करतोय आर्टिफिशियली या मीडियम मध्ये प्रोव्हाइड करतो त्याच्या ग्रोथ साठी मग काय करायचं आर्टिफिशियल ग्रोथ किंवा न्यूट्रिएंट मीडियम जर पर्टिक्युलर टिश्यूची थोडीफार अमाउंट आपण ठेवली तर त्याच्यापासून काय होईल याच्या नंतर काय होईल कॅलस तयार होईल आणि डिफरेंशिएटेड मास ऑफ सेल होतो आणि नंतर याच्यापासून लहान लहान प्लांटलेट्स तयार होते दिस इज कॉल्ड अ टिश्यू कल्चर टेक्निक दॅट से अपार्ट फ्रॉम दिस मायक्रो प्रोपागेशन मेथड इज ऑल्सो यूज्ड देयर इज अनदर मेथड दॅट इज कॉल्ड अ मायक्रो प्रोपागेशन micropropagation this is also used nowadays आता micropropagation आपण डिटेल मध्ये पाहणार आहोत टिश्यू कल्चर सुद्धा डिटेल मध्ये पाहणार आहोत फक्त एकच लक्षात घ्या आता आपण काय म्हणतो की टिश्यू कल्चर टेक्निक मध्ये प्लांट टिश्यू स्मॉल अमाउंट ऑफ प्लांट टिश्यू इज ग्रोन केअरफुली ऑन न्यूट्रिएंट मीडियम व्हिच विल प्रोड्यूस लार्ज नंबर ऑफ प्लांटलेट्स इथं सुद्धा काय होते मायक्रो प्रोपागेशन मध्ये शूट अपायकल मेरिस्टेमचा वापर केला जातो आणि याच्यापासून असंख्य प्लांटलेट्स तयार होतात काय होतात असंख्य प्लांटलेट्स तयार होतात तर दिस इज अबाउट दी थर्ड मेथड दॅट इज कॉल्ड द टिश्यू कल्चर ते व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनचे आणखी काही मेथड आपण पाहिले कटिंग पाहिली नंतर ग्राफ्टिंग पाहिली आणि याच्यानंतर आपण तिसरी मेथड पाहिली टिश्यू कल्चर तर इथे आपल्याला हा असेक्सुअल रिप्रोडक्शनचा भाग संपला आता आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे तो म्हणजे सेक्सुअल रिप्रोडक्शन
सेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये जर आपण पाहिलं, आपण असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये पाहिलं, असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये गॅमेट्स तयार होते, गॅमेट एकमेकाला क्लोज होते. सेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये मात्र इथं गॅमेट्स तयार होतात, गॅमेट एकमेकाला क्लोज होतात, त्याच्यापासून झायगोट तयार होतो. झायगोटचं रूपांतर नंतर काय होतं, एम्ब्रियो मध्ये. आला लक्षात येते? म्हणजे देयर आर सिक्वेन्शियल इव्हेंट्स इन सेक्सुअल रिप्रोडक्शन. तर सेक्सुअल रिप्रोडक्शन जर आपण पाहिलं तर सेम सेक्सुअल रिप्रोडक्शन इट इन्वॉल्व्स फ्यूजन ऑफ टू कॉम्पॅटिबल गॅमेट्स और सेक्स सेल. एक लक्षात घ्या, असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये आपण पहिलाच पॉइंट पाहिला होता, इट डज नॉट इन्वॉल्व फ्यूजन और युनियन ऑफ टू कॉम्पॅटिबल गॅमेट्स और सेक्स. म्हणजे असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये गॅमेट्स किंवा सेक्स सेल तयार होते, इथे मात्र गॅमेट्स तयार होते. आपण हायर प्लांट मध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शन पाहतो, तर याच्यामध्ये काय होते, कॉम्पॅटिबल गॅमेट्स तयार होत आहे. हे गॅमेट किंवा सेक्स सेल एकमेकाला फ्यूज होत आहे. काय होत आहे, एकमेकाला फ्यूज होत आहे. देन सेकंड पॉइंट और सेकंड कॅरेक्टरिस्टिक ऑफ असेक्सुअल रिप्रोडक्शन, दॅट इज ऑल ऑर्गॅनिझम्स हॅव टू रीच टू मॅच्युरिटी बिफोर they can reproduce sexually. जसं ऍनिमलच्या बाबतीत आपण ह्युमन रिप्रोडक्शन पाहिलेलं आहे, ह्युमन बीइंग मध्ये चाइल्ड प्रोड्युसिंग कॅपॅसिटी कधी सुरू होते, ऍट द टाइम ऑफ प्युबर्टी. म्हणजे काय झालं की त्यांची जी सुरुवातीची वाढ आहे, सुरुवातीची वाढ झाल्यानंतर काय झालं, त्यांच्यामध्ये प्युबर्टी झालं, डेव्हलप झाले. तसं प्लांट मध्ये सुद्धा काय होते, प्लांटच काय क्लाय ऑर्गॅनिझम आहे, त्याचं सेक्सुअल रिप्रोडक्शन होण्यापूर्वी इट हॅज टू रीच अप टू दी मॅच्युरिटी इन इट्स लाईफ. त्यांनी क्लिअर मुद्दा दिला की ऑल ऑर्गॅनिझम हॅव टू रीच टू मॅच्युरिटी इन देअर लाईफ बिफोर दे कॅन रिप्रोड्यूस सेक्सुअली. म्हणजे सेक्सुअल रिप्रोडक्शन होण्यापूर्वी प्रत्येक ऑर्गॅनिझम काय होतो, मॅच्युअर होतो. इट मस्ट अंडरगो मॅच्युरेशन बिफोर इट कॅन रिप्रोड्यूस सेक्सुअली. व्हेन वी टॉक्स अबाउट द प्लांट्स, से इन प्लांट्स एंड ऑफ ज्युवेनाइल और व्हेजिटेटिव फेज marks beginning of reproductive phase which can be seen easily in higher plants at the time of flowering. This is a very important point. Juvenile किंवा vegetative phase मध्ये ज्याला आपण अर्ली ग्रोथ म्हणतो. एकदा का प्लांट मध्ये juvenile किंवा vegetative phase म्हणजे अर्ली ग्रोथ संपली का रिप्रोडक्टिव्ह फेज सुरू होते. म्हणजे vegetative phase संपली का रिप्रोडक्टिव्ह फेज सुरू झाली. आणि रिप्रोडक्टिव्ह फेज आपण कशी आयडेंटिफाय करतो, हायर प्लांट मध्ये काय होते, आपल्याला फ्लॉवरिंग दिसून येते. काय होते, फ्लॉवरिंग दिसून येते. बघा, आपण जर समजा कुठलेही क्रॉप प्लांट कल्टिवेट केलं, समजा आपण काय केलंय, बाजरी पेरल्यानंतर ठराविक कालावधी गेल्यानंतर त्या बाजरीला फ्लोरा येईल. म्हणजे जेव्हा फ्लोरा येईल किंवा कुठल्याही प्लांटला जेव्हा फ्लॉवर्स येतील तेव्हा त्याची रिप्रोडक्टिव्ह फेज सुरू होते. तुम्ही काकडी पाहिली असेल, काकडीचं प्लांट जर आपण पाहिलं, काकडीचं प्लांट जोपर्यंत त्याला फ्लॉवर येत नाही तोपर्यंत व्हेजिटेटिव्ह फेज मध्ये, आणि एकदा का त्याला फ्लॉवर आलं
कदाचित रिप्रोडक्टिव फेज होता है म्हणजे प्लांट मध्ये जुवेनाइल किंवा व्हेजिटेटिव फेजचा शेवट झाला का रिप्रोडक्टिव फेज सुरू होते आणि रिप्रोडक्टिव फेज सुरू झाले म्हणजे आपल्याला कसं कळतं त्या प्लांटला फ्लावर्स डेव्हलप होतात काय होतात फ्लावर्स म्हणजे इन प्लांट्स जुवेनाइल और व्हेजिटेटिव फेज एंड्स दैट इंडिकेट प्लांट हैज स्टार्टेड रिप्रोडक्टिव And how reproductive phase is identified? It is identified by observing flowers. By observing flowers. But there is a flower side. See, the flower is specialized. Specialized reproductive structure. Reproductive structure of plant. Reproductive structure of plant. In which sexual reproduction takes place. In which sexual reproduction takes place. मग प्लांट मध्ये सुद्धा सेक्सुअल रिप्रोडक्शन होते आपण पुढे पाहणार आहोत कॅमेरिया व्हेस्ट नावाचा एक सायंटिस्ट आहे त्याने सांगितले की प्लांट मध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शन होते आणि प्लांट मध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शन साठी कारणीभूत असणारा जो पार्ट आहे जो ऑर्गन आहे रिप्रोडक्शन होता तो मैं गैमेट्स सेक्स सेल को फ्लावर means the function of flower is to produce haploid gametes and to ensure फंक्शन ऑफ फ्लावर इज टू प्रोड्यूस हैप्लॉइड गैमेट्स का द फ्लावर इट इज स्पेशलाइज्ड रिप्रोडक्टिव स्ट्रक्चर दैट सी अनदर पॉइंट दैट इज टिपिकल फ्लावर इट कंसिस्ट फोर फ्लोरल होल्स And these floral holes, these are first one, that is calyx, then second one, this is called as corolla, then third one, this is called as androecia, and fourth one, this is called as gynoecia, तो फ्लावर मध्ये चार पार्ट आहे आपण आग्रह में सुप्लीमेंट आहे पण 11 मध्ये फ्लावरचे चार पार्ट पाहिले आहेत फ्लावरचे चार पार्ट कुठले कॅलेक्स करोला अँड्रोसिया आणि गायनोसिया आता याच्यापैकी जे कॅलेक्स आणि करोला आहे यांना आपण काय म्हणतो दीज आर कॉल्ड एज एक्सेसरी होल्स दीज आर कॉल्ड एज एक्सेसरी होल्स आणि अँड्रोसिया आणि गायनोसिया यांना आपण काय म्हणतो दीज आर कॉल्ड एज एसेन्शियल होल्स दीज आर कॉल्ड एज Androecium produces male gamete, gynoecium produces female gamete. या आता जे आपण म्हटलं की फ्लावर मध्ये गैमेट्स तयार होतात
फ्लावरचा फंक्शन आहे गॅमेट तयार करणे. तर फ्लावरचे जे दोन फ्लोरल होल्स आहेत अँड्रोशियम आणि गायनोशियम, हे काय आहे अँड्रोशियम मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे फ्लावरचा, गायनोशियम फीमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे, आणि मग हे काय करतात मेल आणि फीमेल गॅमेट्स तयार करतात. तर हे झाले टिपिकल फ्लावरचे चार फ्लोरल पार्ट. कुठले फ्लावर तो सगळ्यात आउटर मोस्ट फ्लोरल पार्ट कॅलिक्स, इनर टू कॅलिक्स करोला, आणि दोन्ही काय आहेत ऍक्सेसरी फ्लोरल होल्स. त्याच्यानंतर इनर टू करोला अँड्रोशियम आणि इनर मोस्ट गायनोशियम, दीज आर एसेन्शियल. का टेक्स पार्ट इन रिप्रोडक्शन हेन्स एसेन्शियल, डू नॉट टेक्स पार्ट इन रिप्रोडक्शन हे दे आर कॉल्ड ऍक्सेसरी हेल्पिंग और सपोर्टिंग. दॅट्स इट. नेक्स्ट पॉइंट दॅट इज सेक्सुअल रिप्रोडक्शन. It involves two major events. See, sexual reproduction involves two major events. These are, see, first one that is meiosis. And formation of haploid gametes, meiosis and formation of haploid gametes. आता याच्यामध्ये काय होते, meiosis होते, gametes तयार होतात, gametes एकमेकाला काय होते fuse होते, आणि gametes एकमेकाला fuse झाले तर काय होईल याच्यापासून diploid zygote तयार. आपण म्हणलं ना मेयोसिस कधी होते गॅमेट्स तयार होतात, म्हणजे प्लांट मध्ये मेयोसिस होते, हॅप्लॉइड गॅमेट्स तयार होतात, गॅमेट एकमेकाला फ्यूज होतात आणि झायगोट तयार होतो याच्यापासून. अँड सेकंड वन दॅट इज प्रोडक्शन ऑफ जेनेटिकली डिसिमिलर ऑफस्प्रिंग. म्हणजे जसं आपण असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणतो, न्यूली प्रोड्युस्ड इंडिव्हिज्युअल दे आर जेनेटिकली आयडेंटिकल, दे आर हॅव्हिंग सेम जेनेटिक मेकअप. पण इथं तसं नाही, इथं मेल आणि फिमेल गॅमेट एकमेकाला फ्यूज होत आहे. त्याचा परिणाम काय होतो की जो काही नवीन इंडिव्हिज्युअल तयार होईल हा काय आहे, इट इज जेनेटिकली डिसिमिलर. दॅट सेम इन सेक्सुअल रिप्रोडक्शन व्हेरिएशन्स आर ऑल्सो प्रोड्युस्ड व्हिच प्लेस अँड इम्पॉर्टंट रोल इन सर्वायवल अँड इव्होल्युशन ऑफ स्पेसिस. म्हणजे हे जर ऑफस्प्रिंग डिसिमिलर असते याचा अर्थ काय, व्हेरिएशन म्हणजे आपण शिकलो, व्हेरिएशन म्हणजे विजिबल डिफरन्सेस फाउंड बिटवीन ऑफस्प्रिंग्स ऑफ सेम पॅरेंट और बिटवीन पॅरेंट्स अँड देअर ऑफस्प्रिंग. तर त्यांच्यामध्ये काय सारखेपणा आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे. जसं आपण म्हणलं नाही असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये जे काही इंडिव्हिज्युअल तयार होतात सगळे एक्झॅक्ट कॉपी आहेत एकमेकांचे, इथं मात्र एक दुसऱ्यापेक्षा वेगळे आहे. काय आहे, एक दुसऱ्यापेक्षा वेगळे आहे, म्हणजे ज्याचा अर्थ काय की ते व्हेरिएशन्स दाखवतात. असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये व्हेरिएशन नाही, अँड दॅट इज वाय वी हॅव सीन असेक्सुअल रिप्रोडक्शन डू नॉट हॅव एनी रोल इन इव्होल्युशन. देन नेक्स्ट पॉइंट दॅट इज सेक्सुअल रिप्रोडक्शन इज कॅरेक्टराइज्ड by fusion of male and female gametes. आणि फ्युजन ऑफ मेल आणि फिमेल गॅमेट याला आपण काय म्हणतो, इट इज कॉल्ड एज फर्टिलायझेशन. देन सेम सेकंड वन दॅट इज फॉर्मेशन ऑफ डिप्लॉइड झायगोट. म्हणजे पहिल्या स्टेप मध्ये मेल आणि फिमेल गॅमेट तयार होतात, एकमेकाला फ्यूज होतात,
याला आपण फर्टिलायझेशन फर्टिलायझेशनचा प्रोडक्शन काय म्हणतो डिप्लॉइड झायगोट काय होतो फॉर्मेशन ऑफ डिप्लॉइड झायगोट आणि मग याचं काय होतं एम्ब्रियोजेनेसिस होते थर्ड स्टेप दैट इज एम्ब्रियोजेनेसिस लक्षात घ्यावं लागेल प्रत्येक पॉइंट अगदी व्यवस्थित क्लियर करून घ्या सेक्सुअल रिप्रोडक्शन इज कॅरेक्टराइज्ड बाय फ्यूजन ऑफ मेल अँड फीमेल गॅमेट त्याला आपण फर्टिलायझेशन देन सेकंड वन फॉर्मेशन ऑफ डिप्लॉइड झायगोट म्हणजे मेल फीमेल गॅमेट एकमेकाला टच झाले की डिप्लॉइड झायगोट तयार होतो आणि मग तो एम्ब्रियो मध्ये कन्वर्ट होईल याला आपण काय म्हणतो एम्ब्रियोजेनेसिस एम्ब्रियोजेनेसिस आता सेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये जे सिक्वेन्शियल इव्हेंट्स आहेत आपण तीन स्टेजेस मध्ये काय म्हणतो त्याला क्लासिफाय करतो मीन्स सिक्वेन्शियल इव्हेंट्स सिक्वेन्शियल इव्हेंट्स इन सेक्सुअल रिप्रोडक्शन इन सेक्सुअल रिप्रोडक्शन कैन बी ग्रुप्ड इनटू थ्री फेजेस और थ्री डिफरेंट स्टेजेस से फर्स्ट वन दैट इज प्री फर्टिलाइजेशन फर्स्ट वन प्री फर्टिलाइजेशन सेकंड वन दैट इज कॉल्ड एज फर्टिलाइजेशन एंड थर्ड वन दैट इज पोस्ट फर्टिलाइजेशन पोस्ट फर्टिलाइजेशन म्हणजे थोडक्यामध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शन मधले जे काही इव्हेंट्स आहेत हे आपण काय करतो तीन वेगवेगळ्या टाइप मध्ये त्यांना क्लासिफाय करतो प्री फर्टिलाइजेशन इव्हेंट्स दीज इव्हेंट्स ऑकर्स बिफोर फर्टिलाइजेशन बिफोर युनियन ऑफ मेल एंड फीमेल गॅमेट दिस इज मोस्ट क्रुशियल इव्हेंट फर्टिलाइजेशन एंड इव्हेंट्स व्हिच ऑकर्स आफ्टर फर्टिलाइजेशन दे आर कॉल्ड एज पोस्ट तो दिस इज सम एस्पेक्ट्स और सम पॉइंट्स रिलेटेड विद द सेक्सुअल रिप्रोडक्शन नाउ इन नेक्स्ट पीरियड वी डिस्कस अबाउट द मेल रिप्रोडक्टिव स्ट्रक्चर एंड फीमेल रिप्रोडक्टिव स्ट्रक्चर और एंड्रोसियम एंड गाइटोसियम